काय रे दिसना नाही बघून चल मरे. कैजुअल मॉलोनी का नाम सुना है क्या? हा सुना है ना. मॉलवडीत बोल मरे तू. सुरू किती केलं हिंदी. ए तुम्हाला ओळखतं माहिती आहे मी कोण असेल तो? अरे जा जा माहिती आहे. ए चल ए, चल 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 हट, चल चल कोणाक सांगते तू. तू कोणाला सांगतो? तू कोणाक सांगतं कोण? तुका माहिती आहे मी कोण आहे तो. टिटेवाले गजाली ऐकलंय का? काय टिटेवाले गजाली. मोठ्यान बोल रे. अरे टिटेवाले गजाली. हा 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 धडे धडे बघू नको. कोण ओळखणार तुला कमांग ना कोण तू टिटेवाले गजालीचो मालक आहे मी. टिटेवाले गजाली आमचा युट्यूबर चॅनल हा. युट्यूब चॅनल हा, मग. हा ते असेच हैरे गैरे ना आम्ही. किती सबस्क्रायबर? 10 तरी असं. 10 असले म्हणून काय झाला. 10 सुद्धा आमका खूप आहेत. अरे 4 त्यावेळी लोक तुमका ओळखणार नाही. चल जा चल. ए, चल चल तुका माहिती आहे माझ्या मागे कोण हा तो. अरे अडे तडे बघू नको मोठो माणूस हा तो खूप. कोण कोण शोधतोय काय बोलायचं ते का थांब ऐस थांब. जा बोलले मी बोलो. कोणाक बोलायचं तू. माझ्या माणसाला बोलो. कोण हा तुझा माणूस. बोलो. चल जा बोलून घेऊन ये अच्छा, बघूया. तू बघ मी बोलतो. जा. थांब, मी माझ्या माणसाक बोलतो. हा बोले रे. चल जा रे जा, बोले. चल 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 चल. झाला काय. बोल माझ्या काय आला? बघलं हो बघ हो माझा माणूस बघलाय का रे हो बघ. हे बघ तो माझा माणूस माझा माणूस हो. अरे मला ऐक अरे काय म्हणतो? आहे ना ह्यांच्याने बोलायला नाही रे. यांच्याने बोलायला नाही. जो बाईक ते आपण काय पिऊया चल त्यांका चाय बघ. ए म्हण्या ए भावाशी गेले. आता आम्ही ओढ खाऊ जाऊया. काय झगड्यात काय फायदो ना. चल जाऊ. पैसे होय. अरे काय सगळं भरलेला चल चल, तू चल, चल, दोन चल. वड्या चाय कसले पण बिया मागतील, चल. चल. कैजुअल मॉलोनी का नाम सुना है क्या? हाँ सुना है उसका बहुत मार्केट में नाम है. मालवणीत बोल ना. डायलॉग आहे माझा तो. डायलॉग आहे माझा. डायलॉग आहे माझा तो. कैजुअल मॉलोनीचं नाव नाही तर तू असं बघते अक्षय कुमार तो. हे आवाज आहे ना.